टेक लेसनमध्ये आपलं स्वागत मित्र. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत स्टुडंट पोर्टलमध्ये आपल्याला 2022-23 करिता स्टुडंट प्रमोशन आलेलं आहे. त्यात नवीन बदल काय आहेत ते बघणार आहोत. लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर आपण जायचं आहे या मेनू टॅबवर. मोबाईलमध्येच आपण करतोय. तर या ठिकाणी प्रमोशन आलेलं आहे बघा. या ठिकाणी प्रमोशन आणि इथं आपण क्लिक करायचं आहे 1 ते 8 या टॅबवर. या ठिकाणी क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला आलेलं आहे या ठिकाणी शाळा आहे. या ठिकाणी दिलेलं आहे 1 ते 5 पर्यंतची शाळा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. तर आपल्याला प्रमोशन करण्यासाठी जायचं आहे स्टुडंट काउंट या ठिकाणी जायचं आहे. या ठिकाणी अंकावर आपण क्लिक करायचं आहे. तर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी विद्यार्थी चेकबॉक्समध्ये आलेले आहेत. चेक केलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना टिक केलेले आहे. या ठिकाणी डिटेल बघून घ्यायचं आहे. विद्यार्थी संख्या आणि या ठिकाणी प्रगत अप्रगत, तर अप्रगत असेल तर प्रगत करायचं आहे. RTI ॲक्टनुसार सर्व विद्यार्थी प्रगत दाखवायचे आहेत. या ठिकाणी प्रमोट टॅब दिलेलं आहे बघा खाली शेवटी. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला विचारलं गेलेलं आहे आर यू शुअर टू प्रमोट दिस स्टुडंट. तर होय म्हणायचं आहे. ओके क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रमोशन कंप्लीटेड सक्सेसफुली ओकेवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता दुसरीचे विद्यार्थी या ठिकाणी दुसरीला गेले आहेत. पहिलीचे विद्यार्थी आता दुसरीचे विद्यार्थी तिसरीला पाठवायचे आहेत 2022-23मध्ये. तर या ठिकाणी विद्यार्थी संख्या चेकबॉक्स बरोबर आहे का खात्री करून घ्यायचे. प्रमोट टॅबवर क्लिक करायचे. अशा पद्धतीने प्रत्येक वर्गाचं आपण प्रमोशन करून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप एका वर्गाचे या पद्धतीने. या पद्धतीने करून घ्यायचं आहे. प्लीज सिलेक्ट डिव्हिजन. ओके. या ठिकाणी डिव्हिजन 5वीला जात आहे ते. तर आपल्याला डिव्हिजन सिलेक्ट करायला सांगितलेले आहे. या ठिकाणी डिव्हिजन घेऊया. फ्रॉम डिव्हिजन टू या ठिकाणी स्टँडर्ड दिलेलं आहे आणि डिव्हिजन या ठिकाणी 1 करून घ्यायचे आहे. पुढच्या वर्गात जात आहेत ते. तर आपण आता काय करायचं आहे या ठिकाणी प्रमोट टॅब दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी क्लिक करूया. आता म्हणत आहेत आपल्याला तर ओकेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सक्सेसफुल झालेलं आहे बघा या ठिकाणी. तर या ठिकाणी 5वीचा वर्ग या ठिकाणी गेलेला आहे मित्रांनो. तर या शाळेमध्ये 5वीचा वर्ग आहे म्हणून या ठिकाणी गेलेला आहे. तर प्रमोशन या ठिकाणी ड्रॉप बॉक्समध्ये का नाही गेला तर या ठिकाणी 5वीचा वर्ग राहिला असता या ठिकाणी. तर या ठिकाणी 6वीचा वर्ग म्हणून या ठिकाणी आला असता ड्रॉप बॉक्समध्ये. आता मी तुम्हाला दाखवत आहे. या शाळेचा आपण बघू शकता. या ठिकाणी बघा 5वीचा वर्ग या ठिकाणी आपल्याला दिसत आहे ड्रॉप बॉक्समध्ये. तर या शाळेमध्ये फक्त 4थीचे वर्ग आहेत. या ठिकाणी बघू शकता 4थीचा वर्ग दिलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 4थीपर्यंत गेलेला आहे आणि 5वीचा वर्ग इकडं आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थी प्रमोशन करून नवीन प्रवेश विद्यार्थ्यांना येता पहिलीला देऊ शकता. प्रमोशन केल्याशिवाय नवीन विद्यार्थ्यांची एंट्री करू नका. धन्यवाद.